बरेचदा इंडोर प्लांट लावण्यासाठी आपण महागड्या कुंड्यांमध्ये इन्व्हेस्ट करत असतो। त्याच्या मागचं कारण असं असतं की एकतर आपण इंडोरसाठी ते वापरतोय, त्यामुळं ॲट्रॅक्टिव्हच असल्या पाहिजेत आणि ॲट्रॅक्टिव्ह असल्या की त्या महाग असतातच। अतिशय कमी किमतीमध्ये घरातल्या टाकाऊ वस्तूंचा वापर करून तुमच्या प्लांटला अट्रॅक्टिव्ह लुक देणारी कुंडी कशी बनवायची हे जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा। मी वर्षा चौधरी तुम्हा सर्वांचं आपल्या या आवडत्या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत करते। तुम्ही पाहू शकता हे अशा प्रकारचं DIY आज मी तुम्हाला दाखवणार आहे। चला तर मग जास्त वेळ वाया न घालवता लगेच सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला। लेट्स गेट स्टार्टेड। इंडोर प्लांट ठेवण्यासाठी अशा प्रकारची अट्रॅक्टिव्ह कुंडी बनवण्याचं साहित्य आहे। सगळ्यात अगोदर आपल्याला लागणार आहे बरणी, प्लास्टिकची ही, फेविकॉल, कात्री, कोणत्याही प्रकारची एक स्टिक वापरू शकता, त्याचबरोबर सुतळी।
तुम्ही म्हणाल की सुतळीपासून बनवलेली कुंडी आहे आणि याच्यामध्ये पाणी ओतलं सुतळी ओली होईल ना, तर असं नाही होणार आहे. याचं झाकण जे होतं ते आपण खाली प्लेट म्हणून यूज करतो आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या DIYसाठी वापरलेली बरणी जी आहे ती प्लॅस्टिकची आहे, त्यामुळं बाहेर पाणी येण्याचा चान्सच नाही आहे. आणि खाली आपण बॉटलला बरणीला ऑलरेडी छिद्र केलेलं आहे, त्यामुळे जास्तीचं जे पाणी आहे ते खाली प्लेटमध्ये साचतं. तुमच्याकडे अवेलेबल असेल तर या कलरला सुटेबल अशी खाली प्लेट ठेवू शकता. थोडंसं जर लक्ष दिलं आणि बारकाईने विचार केला तर आपल्या घरामध्येच अशा भरपूर टाकाऊ वस्तू असतात प्लास्टिकच्या वगैरे, त्याला आपण रियूज करू शकतो. आय होप तुम्हाला आजचा व्हिडिओ नक्की आवडला असेल. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकॉनवर हिट करा, म्हणजे माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळतील. आणि व्हिडिओ मनातून आवडला तर प्लीज लाईक करायला विसरू नका, कारण तुम्ही लाईक केलं तरच हा व्हिडिओ इतरांपर्यंत पोहोचेल. लवकरच भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.